जगदंब. जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत करत आहे आपल्या आजच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण शेजारी जो स्टेटस बघत असाल, आपण तसाच एक स्टेटस आता एडिट करणार आहोत. तर चला स्टेटसला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये जी काही लिंक प्रेझेंट वगैरे मटेरियल देत आहे ते सर्वाला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड मी व्हिडिओमध्ये कुठं पण दिलेला असेल, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तो पासवर्ड आपल्याला माहीत पडेल. तर सर्वात पहिल्यांदा आपण आलो आपल्या अलाइट मोशनवर. अलाइट मोशनवाला आपल्याला इथं प्लसमध्ये जायचं आहे आणि 4.5 रेशो घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला बॅकग्राऊंड ब्लॅकच घ्यायचा आहे आणि क्रिएट प्रोजेक्ट करायचा आहे. तर इथं मी आधीच प्रोजेक्ट क्रिएट केलेला आहे बीटसोबत. या बीटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, प्रेझेंट लिंक. आपण तिथून इथं डायरेक्ट घेऊ शकता. त्याच्यानंतर आता इथं आपल्याला पहिली बीट जी दिसत असेल, या बीटवर आपल्याला इथं यायचं आहे आणि ते इमेज ॲड करायचे. तर आता मी इथं इमेज ॲड करतो. तर यामध्ये आता मी ही इमेज ॲड केलेली आहे. या इमेजला थोडंसं झूम करतो कारण बरोबर बसायला पाहिजे. त्याच्यानंतर इथं समोर यायचं दुसरं बीट लिंकवर आणि थोडीसे म्हणजे लांब झालेलं आहे, तर ह्याला मी आता इथून कट करतो. तर इथं स्प्लिटचा ऑप्शन दिलेला आहे, आपण इथं कट करूया. त्याच्यानंतर परत एकदा दुसरी इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचे. तर असंच आपल्या इथं प्रत्येक बीटवर एक एक इमेज ॲड करून घ्यायचे. तर मी ते इमेज ॲड करतो आता. तर भावना आता मी सगळे इमेजेस ॲड केलेले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, सगळे इमेजेस मी ॲड केलेले आहेत. तर याच्यानंतर आपल्याला इथे एक लेअर घ्यायचे आहे, ते म्हणजे PNG आहे. PNGची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. ही PNG मी इथं ॲड करतो. या PNGला इथं घ्यायचं, आपल्याला फोटो मोठं करायचं आहे. ते केल्यानंतर बरोबर मध्ये स्क्रीनमध्ये घ्यायचं आहे आणि याच्यानंतर याला काय करायचं, आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायचं, म्हणजे सर्वात लास्टपर्यंत करून घ्यायचं आहे. याच्यानंतर इथं पहिलं जे आपलं बीट आहे त्या बीटवर याला आपलं इथं स्प्लिट करून घ्यायचं आहे, म्हणजे कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आपल्याला इथं दुसऱ्या लेअरवर म्हणजे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं 3 नंबरचा ऑप्शन आपल्याला दिसत असेल, मूव अँड ट्रान्सपरंट. ह्या ऑप्शनवर जायचं आपला आणि ह्याला थोडंसं म्हणजे 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि याला थोडंसं लहान करून घ्यायचं आहे. याला लहान केल्यानंतर आपलं इथं मूव अँड ट्रान्सपरंटवर यायचं आणि याला खाली घ्यायचं आहे. इथे खाली घेतल्यानंतर तर हे केल्यानंतर आपल्याला या लेअरचे आपल्याला शॉर्ट तुकडे करून घ्यायचे. प्रत्येक बीटवर एक आपल्याला कट मारायचं आहे. आता मी इथं कट करतो. प्रत्येक बीटवर कट करून घ्यायचं. तर मी आता कट करून घेतो सगळे पटापट. तर मी याला इथे कट करून घेतलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला तिथं बॅक यायचं आहे, म्हणजे बॅक म्हणजे आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रेझेंट लिंक दिलेली आहे. तिथं नसेल मिळाली तर आपल्याला टेलिग्राम चॅनलवर नक्की मिळेल. तिथून आपल्याला प्रेझेंट लिंकवर क्लिक करून इथे प्रेझेंट लिंक घ्यायचे आहे. प्रेझेंट लिंकमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे हे प्रेझेंट लिंक आहे. या प्रेझेंट लिंकमध्ये आल्यावर आपले हे इफेक्ट दिसतील. त्यातला आपल्याला दुसरा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तर या इफेक्ट सगळे आपल्या इथे इमेजची कॉपी करून घ्यायचे. ह्या घेतल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो प्रोजेक्ट होता त्या प्रोजेक्टवर आपल्याला परत यायचं आहे आणि जी फर्स्टवाली जी लेअर आहे इमेजची आपलं हे जे याच्यानंतर ह्याच्यावर यायचं आणि ते आपल्याला सगळे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. इथे सगळे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर ओके. तर आता आपण ह्या इफेक्टला बघूया जरा कसं चालते. त्याच्यानंतर आपला परत बॅक जायचं आहे आपल्या प्रेझेंटवर. तर प्रेझेंटवर गेल्यानंतर जी फर्स्टवाली इमेज आहे त्याचे इफेक्ट आपल्याला इथं कॉपी करायचे आहेत. ह्याचे इफेक्ट मी आता कॉपी करतो आणि परत आपल्या प्रोजेक्टवर यायचं आहे. परत आपल्या प्रोजेक्टवर आल्यानंतर आपले इमेजेस आणि कट केलेले आपले जे PNG आहे त्या सर्ववर आपल्याला ह्याचे इफेक्ट द्यायचे आहेत. तर मी आता प्रत्येकवर एक एक इफेक्ट देतो. तर प्रत्येक इमेजवर आपल्याला एक एक इफेक्ट द्यायचा आहे. त्याच्यानंतर आता मी प्रत्येक ह्याच्यावर एक एक इफेक्ट देतो. तर मित्रांनो, आता मी प्रत्येक इमेजवर आपले इफेक्ट ॲड केलेले आहेत. तर आता आपण प्ले करून बघूया एकदा व्हिडिओ कसं झालेला आहे. तर व्हिडिओ एक नंबर झालेला आहे मित्रांनो. तर याच्यानंतर आपल्याला एक व्हिडिओ घ्यायचा आहे. तर त्या व्हिडिओची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर आता मी व्हिडिओ तो घेत आहे. तर हा व्हिडिओ मी इथे घेतलेला आहे. तर या व्हिडिओला इथे एंटर करूया आणि ह्या व्हिडिओला इथं आपल्याला मूव अँड ट्रान्सफरवर जायचं आहे आणि इथे आपल्याला 3 नंबरचा ऑप्शन जायचं आहे, सॉरी 2 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि याला रोटेट करून 90 रोटेट करायचं आहे. त्यानंतर याला इथं जाऊन झूम करून घ्यायचं आहे. तर याला आता थोडंसं इकडं मूव करूया.
याच्यानंतर इथं ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर ह्याला क्लिक करायचं आणि इथं आपलं यायचं आहे ब्लेंडिंग आणि ओपेसिटीवर. याच्यानंतर इथं लाईटनमध्ये यायचं आहे आणि स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर सिम्पली ओके करायचं आहे. त्याच्यानंतर बघूया आपला व्हिडिओ कसा झालेला आहे. हा व्हिडिओ एक नंबर झालेला आहे मित्रांनो. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.